नमस्ते सर्वांना. मी माझ्या बदलापूरच्या घरातलं थोडंसं रुटीन दाखवते, जे डेली रुटीन जे मी करत आली आजपर्यंत. आता मी ते हॉलची लादी पुसते, कारण की आम्ही सगळे विक्रोळीच्या घरात जाणार होतो. आई, मी, दोन्ही आई आणि मी सुद्धा काही दिवसांसाठी. म्हणून मी थोडंसं घर साफ करत होती. नंतर एकटी आई आल्यावर तिच्यावर पडेल सगळं म्हणून. धूळ खूप साठते घर बंद असेल तर, आणि आमचा 1 वीकचा तरी प्लॅन होता, म्हणून मी सगळं क्लीन करत होती घर. हा रॉड मी इथे वापरते आहे. मला तो ड्राय आणि तो बास्केटवाला जमत नाही रॉड, ॲक्च्युली तो खूप हेवी वाटतो मला. म्हणून मी हा रॉड बदलापूरमधून विकत घेतलेला. काय 150पर्यंत घेतलेला मी. ह्याच्याने कसं मला सवय झाली, आता 4 वर्षाची सवय झाली. मी हाच रॉड वापरते आहे लादी पुसण्यासाठी. आता हॉलची झाली होती लादी पुसून, म्हणून मी बेडरूमची लादी पुसायला घेतलं. मी फॅन लावते मी आता इथे. आणि तुम्हाला भरपूर पसारे दिसत असेल. ॲक्च्युली रात्री झोपायचं होतं, म्हणून मी गादी वगैरे सगळी हॉलमध्ये होती आणि चेअर्स वगैरे सगळे बेडरूममध्ये आणून ठेवले होते, म्हणून इथे तुम्हाला पसारा दिसत असेल. आणि सगळी पॅकिंग वगैरे पण करायची होती, म्हणून सगळे कपडे वगैरे सगळे असेच आहे तिथे. आता हे सगळं अरेंज पण करायचं होतं. म्हणजे मम्मीची पर्स ती मी चेअर सगळे बाहेर नेते हॉलमध्ये, म्हणजे इकडे बेडरूममध्ये नीट पुसायला होईल मला. ते आई पण थोडीशी तयारी करत होती, मला हेल्प करत होती आईसुद्धा. लादी ओढली होती, घसरायची भीती वाटत होती, म्हणून हळूहळू चालत होती. ते दुसरी चेअर आणती आहे बाहेर. सगळं नीट अरेंज करून गेलं की कसं नंतर घरी आल्यावर फ्रेश घर पण राहतं आणि पसारा पण दिसत नाही. ते एक्सटेन्शन बोर्ड, पिशव्या वगैरे सगळ्या जागेवर ठेवते मी. ही आमची बॅग होती विक्रोळीमधून आणलेली पॅकिंगची सगळी. ते एक्सटेन्शन बोर्ड मी हॉलच्या ड्रॉवरमध्ये ठेवणार आहे आता. आपापल्या जागेवर सगळं ठेवलं तर कसं नीट मिळतं सुद्धा, जेव्हा आपल्याला वस्तू हवी असेल तेव्हा. आता इथे बॉटल्स होते बाहेर ठेवलेले रात्रीसाठी, ते आता किचनमध्ये ठेवते आहे मी. की असं सगळं पसारा वगैरे सगळं आवरत होती. आता इथे गाद्या, 20 किलोची गादी आहे, तुम्हाला वाटणार नाही. अशा 3 गाद्या बनवून घेतलेल्या आम्ही. ॲक्च्युली नंतर आम्हाला हे झालं की भरपूर जड आहे या गाद्या, आणि आधीचे सुद्धा होता. टोटल 6 गादी आहेत हे. भरपूर जड आहे गादी. आणि इकडे ॲक्च्युली एक अंथरुणाचं मला एक अरेंज करायचं आहे कपाटात, एक जागा, कारण की बाहेर असं जरा बरं पण वाटत नाही, म्हणून आता इथे मी चादर अंथरते ह्याच्यावर. मम्मीची ही पर्स कपाटात ठेवते. तिला ही पर्स गिफ्ट म्हणून भेटलेली, तिच्या फ्रेंड्सने दिलेली, ब्ल्यू आणि व्हाईट पर्स. आणि आता धुवायचे थोडे कपडे होते, ते मशीनमध्ये टाकते. नंतर कशी मशीन लावता येईल नंतर आई आल्यावर, बाहेर पसारा नको. बाकी हे ब्रश आहे आमचे सगळ्यांचे, ते बाथरूममध्ये जागा आहे त्याची, तर तिथे मी ठेवते आहे. सगळं नीट अरेंज करून जाते. आता एकच खुर्ची राहिली होती, त्यात आईची साडी वगैरे सगळं आमचं सामान होतं जे घेऊन जायचं होतं. आणि हे गिफ्ट्स होते बदलापूरचे मीटअपचे, ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बघायला मिळतील गिफ्ट्स वगैरे काय ते. हे गिफ्ट्स वगैरे मी हॉलमध्ये आणून ठेवत होती, कारण की आम्ही निघणार होतो ना, नंतर काही पिशव्या सुटायला नको इकडे. आणि हे लग्नाचे माझे गिफ्टसुद्धा होते या ब्ल्यू पिशवीत, जे लग्नात मला देण्यात आलेले सगळे. ते तुम्हाला व्हिडिओजमध्ये नक्की दिसतील की काय काय गिफ्ट्स आम्हाला मिळाले ते. आता मी पिशव्या वगैरे सगळ्या होत्या पॅकिंगसाठी, ॲक्च्युली हवी होती म्हणून मी ठेवत होती त्याच्या जागेवर. हे आमचं कपाट, त्याचं मिरर तुटलेला आहे. पूजा आणि मी मस्ती करत होतो तेव्हा मिरर तुटून गेलेला. आणि मम्मीचा हा टॉवेल तो मी वर ठेवते आहे. ही टॉवेल ठेवायची जागा आहे, वर लटकून ठेवते मी अशी दोरीवर. ही आमची काठी, ॲक्च्युली लाकडाची काठी नाही, लोखंडी काठी आहे ती. आणि हे सगळे पिशव्या वगैरे पडल्या खाली, न्यूजपेपर्स वगैरे होते. पिशव्यांचं ना मी ॲक्च्युली कपाटात एक सेक्शन केलं आहे, न्यूजपेपरचं हे बाहेर सेक्शन केलं आहे हॉलमध्ये. सगळं नीट मिळतं मग वेळेवर. आणि हा आमचा झाडू, मी नवीन झाडू वापरतच नाही. ॲक्च्युली नवीन झाडू आहे तरी मी हा छोटाच झाडू वापरते आहे. ह्याची सवय झाली आहे ना. आई मला नेहमी बोलत असते, अगं नवीन झाडू आणला आहे तरी तू तो वापरत नाही आहेस. ह्याची सवय झाली आहे, म्हणून तो वागते मी, माझी पाठ दुखते तरी पण मी तोच झाडू वापरते आहे.
आता माझ्या ॲब्सेन्समध्ये आई वापरत असेल तो नवीन झाडू, पण मी तिथे गेल्यावर मी हाच झाडू वापरत होती. बरा पडतो ना हात बसला या झाडूवर म्हणून. ही आमची सुपली. आणि कचरा वगैरे जे काही साठतं तिथे कसं किचनमध्ये एक सेक्शन ठेवला आहे मोरीच्या खाली पिशवीत, तिथे मी कचरा वगैरे भरून घेते. हे बघा आता मी ते कचरा भरती आहे त्या पिशवीत. सिंकच्या खालीच हा सेक्शन केला आहे, म्हणजे दिसतसुद्धा नाही समोर ना. झाडू ठेवायची तीच जागा आहे ॲक्च्युली, मी तिथेच ठेवते कोपऱ्यात. आणि इथे हा बाथरूममधून मी ब्रश घेते आहे, बेसिनचा ब्रश सेपरेटली करून ठेवला आहे मी. बेसिनचा वेगळा आणि टब वगैरे घासण्यासाठी वेगळा केला आहे. तर हा बेसिन आता मी थोडं इथे धुवून घेते आहे. तर स्वच्छ करून गेलं ना घर की नंतर कसं आल्यावर बरं पडतं, काम जास्त वाढत नाही, फक्त लादी पुसली की झालं. मग असं डेटॉलनी, तो हँडवॉशचा डेटॉल जो आहे ना तोच मी वापरते बेसिन साफ वगैरे करायला. इथे मी ब्रशनी साफ करून घेते आहे बेसिन. आता आपण नेहमीच करतो ॲक्च्युली. पाईपमधून तुम्हाला दिसत असेल थोडा सर्फ बाहेर येतो आहे, तो ॲक्च्युली ना चेंज करायचा आहे आम्हाला. ही मम्मी हसत होती इथे काहीतरी बोलत होती ती मला. ती पण मदत करत होती, मी एकटीच नव्हती करत. आणि इथे ग्लास लावला आहे जरा थोडंसं सामान वगैरे काय ठेवायला, ब्रश वगैरे ठेवायला असं एक लावलं आहे. ते माझं झालं होतं बेसिन साफ करून. आणि वरचा रॉड जिथे आपण रुमाल वगैरे ठेवतो ना, तो हाताने कसा एकदा हात फिरून घेतला ओला की काय धूळ वगैरे पण बसत नाही त्यावर. हे आमचे कपडे धुतलेले सगळे कपडे, इथे जागा आहे सुकवायची. आणि बाहेरसुद्धा आहे हॉलच्या ग्रिलमध्ये. आता इथे मी ब्रश ठेवते आहे बाथरूममध्ये त्याच्या जागेवर बरोबर. ह्याच्यात सगळे कसं ब्रश वगैरे वेगवेगळे प्रकारचे ब्रश ठेवलेत, म्हणजे सिंकचे वेगळे, बाथरूमचे घासायचे वेगळे. आता इथे पाणी टाकते मी. क्लीन करून झालेलं माझं सगळं ऑलमोस्ट. आणि इथे लेवल चेक करते वॉटरची. आमचा ब्ल्यू कलरची टँक आहे पाण्याचा, ते पाय पुसते मी. आणि आता एक्स्ट्रा साबण हवा होता आंघोळीला, ॲक्च्युली बाथरूममधला साबण संपलेला, सो हा नवीन साबण काढते आहे मी. आल्यावर काहीच टेन्शन नाही, सगळं रेडीमेड. या आंघोळ करा, चाय पाणी करा, झोपा. इथे मी साबण ठेवला आंघोळीचा एक्स्ट्रा. आणि त्याचं पाकिट आहे ते मी पिशवीत टाकते आहे. गार्बेज बॅग आहे त्याच्यात. ते आईसुद्धा काम करत होती किचनमध्ये. आणि आता ऑलमोस्ट माझं काम होतं आहे. बाथरूमचा टब भरायला लावला होता आणि आधी पुसलेली जो पाणी होतं ते मी बाथरूममध्ये टाकून देते आता. ॲक्च्युली मी तिथेच पाणी ओतून देते आणि मग क्लीन करून घेते जरासं. तर सर्फचं बॉटल आहे ही आमची, ह्याच्यात सगळं सर्फ वगैरे असतं. सगळं थोडं क्लीन करायचं होतं बाथरूम पण मला, मग मी सर्फनी, मी हार्पिक वगैरे नाही यूज करत, मी सर्फनी सगळं बाथरूम वगैरे क्लीन करते. आमचा ब्रश बाथरूम क्लीन करायचा. सर्फनी कसं सांभाळून जरा काम करा, सर्फनी गुळगुळीत होते लादी तर म्हणून. आणि थोडे जाळे वगैरे लागलेले, धूळ वगैरे थोडी होती, म्हणून मी झाडूनी जस्ट असं एकदा साफ करून घेत होती. आता सगळं क्लीन झालं आहे बाथरूम वगैरे. पण कामं काय चालूच राहतात, कामं संपत नाही कधी. आता किचनमधले थोडा पसारा होता तो मी अरेंज करते. इथे भांडी पडलेले थोडे नाश्त्याचे वगैरे दुपारचे, म्हणून ते आता क्लीन करून घेते. हा आमचा डब्बा आहे ज्यात भांडीचा साबण विम जो असतो ना आपल्या भांड्यांचा तो ठेवलेला आहे. तर मी थोडीशीच भांडी राहिलेली, थोडी मम्मीने घासलेली आधीसुद्धा. आणि सकाळी कसं 7ला पाणी येतं तर रात्रीची भांडी मी तेव्हा धुते, कारण की आमच्याकडे 1च तास पाणी येतं. मग सकाळी रात्रीची जी भांडी असतात ना जेवणाची वगैरे, जर टँकमध्ये पाणी असेल तर मी तेव्हाच धुवून टाकते, किंवा सकाळी 7 वाजता पाणी येतंच असं रोज, तर तेव्हा मी धुते. आणि आता इथे सगळं आवरून वगैरे झालं होतं माझं, तर आता मी जेवायला बसली आहे. बाकी सगळ्यांचं जेवण झालेलं, माझं जरा रुटीन हे काम राहिलेलं, आई राहिली आहे जेवायची. आता इथे मी माझी भांडी धुवून टाकते जरा राहिलेली. आईसुद्धा तिचे प्लेट्स धुवून टाकत होती आणि मी धुतलेले भांडे सगळ्या नीट अरेंज करून ठेवत होती, वाट्या ग्लास वगैरे आपापल्या जागेवर.
इथे सगळं मी आता पसारा जो थोडा दिसतोय किचनमध्ये तो अरेंज करते बरोबर. इथे हा सेक्शन आहे कपडे सुकवायचा. दोन सेक्शन आहे, एक मिडल पॅसेजमध्ये आणि हा ग्रिलच्या साईडला. तर ह्यांचे माझे सगळ्यांचेच कपडे होते धुतलेले, आता ते मी काढते आहे सुकलेले. आणि आम्हाला निघायचं पण होतं ना, म्हणून सगळं मी काढत होती कपडे वगैरे. अशी मोठी आमची खिडकी. आता मी इथे कपड्यांच्या घड्या घालते. ही आईची मॅक्सी. सगळे कपड्यांच्या घड्या घालून मला नंतर बॅग पॅक पण करायची होती. आणि आमचं बाहेरचं थोडं निसर्ग, झाडं वगैरे लावली. झाडं थोडी कमी दिसत असतील तुम्हाला, सुकली आहेत झाडं. आम्ही बराच दिवस घरी पण नव्हतो आणि आई पण नव्हती, तर थोडं नीट लक्ष देता आलं नाही आम्हाला झाडांवर. आणि ते नॅपकिन्स वगैरे धुतले होते सगळे. चेअर्समध्ये नॅपकिन्स सुकवायला टाकलेले, ते सगळे मी आता घेते आहे सोबत. हा माझा पांडा विक्रोळीमधून घेतलेला, मी इथे सुद्धा आणलेला. 2 दिवसासाठी बदलापूरला आलेले, पण मी इथे सुद्धा आणलेला त्याला सोबत. मला आई, पूजा, अवी सगळ्यांना दाखवायचा होता म्हणून. मला सॉफ्ट टॉईज खूप आवडतात. आणि ते सगळे नॅपकिन्स धुवून घेतलेले. आणि थोडे स्कार्फ वगैरे जे होते ते मला धुवायचे होते, म्हणून मी ते मशीनमध्ये टाकते आहे. किचन एकदम क्लीन झालं आहे, सगळा पसारा वगैरे. आणि इथे आता मी पॅक करते आहे. विक्रोळीला जायची तयारी, सगळं पॅकिंग वगैरे चालू आहे. आई पण तिथे रेडी होती आहे. हा माझा ब्लाऊज. इथे कोणाचा तरी आवाज आला होता मला, एका मुलीचा रडण्याचा, म्हणून मी खिडकीत गेली लगेच बघायला कोणी करून. काय दिसलं तर नाही. मग मी परत पॅकिंग करायला चालू केलं. इथे माझी पर्स, बेल्ट वगैरे सगळं काही पॅक करायचं होतं. ही माझी साडी, ब्ल्यू साडी, जी मी आता नेसणार होती विक्रोळीला जायच्या आधी. आई मला नेसून देणार आहे. आणि आईला पावडरचा डब्बा हवा होता. पावडरचा डब्बाही शोधत होती, तर आईने मला विचारलं. आई, तिला माहिती नाही ना पावडरचा डब्बा कुठे ठेवला आहे, मग मी तिला दिला कपाटातून काढून. आईचा फेवरेट पार्ट मेकअपमधला म्हणजे पावडर. बाकी काय नाही नसेल तरी चालेल, पण आईला पावडर हवा आहे. ही आमची बॅग. ह्या तिघांचे कपडे मावले होते. काय 2 दिवसासाठीच आलेलो आम्ही, म्हणून तिघांचे कपडे मावले होते बरोबर. माझं आता मी ब्लाऊज वगैरे सगळं नीट अरेंज करते आहे बॅगमध्ये. आणि आई मागे रेडी होती आहे. आणि आता आई काहीतरी शोधते, टिका शोधते आई. आईचा रेग्युलर जो टिका लावते ना आई, तो. हा माझा छोटूसा पर्स आहे गोल्डन शायनीवाला, ज्याच्यात मी सगळं रबर, लिपस्टिक्स वगैरे, काजळ वगैरे सगळं ठेवते. आई पण मला जरा मदत करत होती. बाहेर कपडे होते ते सुकायला ठेवलेले ना, घडी घालून ठेवल्यानंतर ते पॅक करायला दिले. इथे मी ते बॅगमध्ये टाकते आता. आणि आईला फायनली तिचा टिका सापडला आहे. हे बघा, शेंदरी कलरचा टिका. आई आणि हे दोघं लावतात. तर ही चटई आमची, ह्यांच्याकडे पण सेम चटई आहे आणि माझ्याकडे सुद्धा. आणि हे पाठी तुम्हाला छोटे 3 कंदील दिसत असेल, दिवाळीचं डेकोरेशन होता, तो मी काढलाच नाही अजूनपर्यंत. आत्ता पण तसाच आहे बदलापूरच्या घरात. आता इथे आमची दोघांची टक्कर होणार होती. आई पण खुर्ची आणते आणि मी सुद्धा जात होती. ही आमची चटई ठेवायची जागा बेडच्या साईडला तिथे. आणि एक्स्ट्रा पिशवी होती, मला हवी होती पॅकिंगसाठी, तर मी ती हॉलमध्ये ठेवली. बाकी हे बॉटल्स वगैरे, मम्मीची बॉटल आहे, न्यू ब्ल्यू कलरची घेतली होती मी. मम्मीचा ग्लास. मम्मी पण ते थोडं काम करत होती, थोडे भांड्या राहिलेले आता जेवलेले ते घासत होती. आणि मशीनमध्ये बराच हा पसारा थोडा दिसतोय. खाऊचे पुडे वगैरे, पिशव्या, नारळ वगैरे होते. माझी ओटी वगैरे भरली होती ना, तो नारळ वगैरे राहिलेला, तर ते सगळं मी आता पॅक करते आहे. आणि हे सगळे खाऊ पूजानी आणि अविनी मला घेऊन दिलेले, ते सगळे घेऊन जाते मी विक्रोळीला, तर पॅक करत होती. आणि आई इथे झाडांना पाणी घालते, कारण की बऱ्याच दिवसासाठी आता माझी आई पण नाही आहे बदलापूरला, ती विक्रोळीला होती सोबत. सो आई झाडांना पाणी घालते, थोडं थोडं पाणी घालते झाडांना सगळ्या, नाही तर सुकतील ना. जास्तच दिवस त्यांना पाणी नाही मिळालं तर झाडं सुकून जातील, असं आहे. म्हणून हे पण आम्ही सगळे पाणी घालत होतो झाडांना. माझी पॅकिंग तर काय चालूच होती, काय ना काय. हे बघा केवढा पसारा दिसतोय ना तुम्हाला, बरीच पॅकिंग चालू होती.
आणि आईसुद्धा तिची पॅकिंग करत होती, कारण की आई पण आमच्यासोबत येणार होती. आईची वेगळी धावपळ, माझी वेगळी धावपळ, आणि ह्यांची कॅमेरा घेऊन वेगळी धावपळ. सगळी ही आईची साडी ब्ल्यू कलरची, ही माझ्या बहिणीच्या लग्नात पूजा घातलेली आईने. हा आमचा देवारा आणि हे आमचं बाहेरचं निसर्ग. हा आमचा पार्किंग लॉट एरियाचा पूर्ण कार पार्किंग वगैरे होता तिथे. आई आणि मी असेच गप्पा मारत होतो. आणि फायनली मी रेडी होत होती. आईने ही साडी नेसवलेली मला. नेहमी आईच मला साडी नेसवते बरं, एकदम चापून चुकून. मला इतकी जमत नाही आता. आई नेहमी मला नेसवते. छानशी अशी साडी नेसून दिली आईने. आईला एकदम नीटनेटकं हवं असं, पदर वगैरे सगळा बरोबर आहे ना. मला एवढं प्रोफेशनली जमत नाही, तेवढं मम्मी करते असं आहे. आणि आई पण, दोन्ही आई इथे काम करत होते. हे बघा, एकदम बरोबर मला अशी छान साडी नेसून दिली आहे. ते आई काहीतरी गंमत करत होती माझ्यासोबत. आता हे सगळं आवरून वगैरे आम्ही विक्रोळीला निघणार आहे. चला, बाय बाय बदलापूर.